महापालिकेच्या विविध आस्थापनांमधील सुरक्षा रक्षक नियुक्तीत पालिका प्रशासन सरकारी फसवणूक करत आहे. अशा भरती संबंधी असलेले सर्व नियम ठेकेदार केवळ कंपन्यांसाठी टाळले जात आहेत अशा एका शब्दाचा फेरफार करून ही चालाखी करण्यात आली असून त्यावर गेली अनेक वर्ष गरीब सुरक्षा रक्षकांची आर्थिक पिळवणूक केली जाते. राज्य सरकारने अध्यादेश जारी करून कोणत्याही सरकारी आस्थापनेसाठीचे सुरक्षा रक्षक जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाकडूनच घेण्याचं बंधन घातलं आहे. त्यात महापालिकेचाही समावेश आहे. पुण्यात सुरक्षा रक्षक मंडळ आहे. त्यावर अध्यक्ष म्हणून नियुक्त असलेले त्यांच्याकडे नोंदणी केलेले सुरक्षा रक्षकही आहेत. सरकारी अधिकारी मुख्य कामगार अधिकारी आहेत. महापालिका प्रशासनाने मात्र ते अन्य सरकारी आस्थापनाकडून घेतलेही जातात. त्यातून सोयीस्कर सुटका करून घेतली जाते.